महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानुसार दरवर्षी राज्यामध्ये विविध जिल्ह्यात छत्रपती शिवाजी चषक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन होत असते. सन 2018-19 स्पर्धेचे आयोजन सांगली जिल्ह्याकडे देण्यात आलेले आहे. सदर स्पर्धा ही जयंत पाटील खुले नाट्यगृह उरण इस्लामपूर तालुका वाळवा जिल्हा सांगली या ठिकाणी आयोजित करण्याची ठरवली आहे. सदर स्पर्धेचे आयोजन दिनांक 19 डिसेंबर ते 24 डिसेंबर 2018 या कालावधीत करण्यात येणार आहे. सदर स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्याच्या वरिष्ठ अजिंक्यपद स्पर्धेतील प्रथम मुलांचे 12 व प्रथम मुलींचे 12 संघ व विदर्भ कबड्डी असोसिएशनचे प्रथम गुणानुक्रमे मुलांचे 4 व मुलींचे 4 असे एकूण 32 संघांना शासन निर्णयानुसार महाराष्ट्र कबड्डी संघटनांना विदर्भ कबड्डी असोसिएशन यांनी त्यांच्या राज्य संघटनांच्या सचिवाच्या मार्फत संबंधित संघांना स्पर्धेचे आमंत्रण पत्र देण्यात येणार आहे. सदर स्पर्धेस एकूण 448 खेळाडू तसेच व्यवस्थापक मार्गदर्शक पंच अधिकारी संघटना पदाधिकारी शासकीय अधिकारी व स्वयंसेवक इत्यादी 150 असे एकूण 600 लोकांचा सहभाग असणार आहे अशी माहिती कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी पत्रकार परिषदेत दिली. दररोज सायंकाळच्या स्पर्धेचं आणि यामध्ये जे बक्षिसाची रक्कम आहे आम्ही वाढ करणार आहोत, ते 2,25,000 करून अंतिम उपयोग मला 75,000 आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही 50% वाढ करणार आहोत. कबड्डी स्पर्धेचे खेळाडू पंच आणि इतर कार्यकर्ते यांची मोठी शोभायात्रा त्या ठिकाणी काढण्यात येणार आहे. आणि या शोभायात्रेमध्ये जे 32 संघ आहेत, 32 संघाचे जे कप्तान आहेत त्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये सन्मान करून तिथून ज्योत घेऊन ही यात्रा ज्योत घेऊन त्या ठिकाणी मिरवणुकीला क्रीडांगणामध्ये 20:17 4:30 दरम्यान त्या ठिकाणी या स्पर्धेचं उद्घाटन या ठिकाणी